हरे हरे देखना हो जाइना हो अरे भांजा अटक गिल का हवासले पैसे लोग खागा फेंक लगा किस कर बना हुआ
मिळतं होय. मजा आहे केला लांबून राखते कसं का खाय अरे भांजा तक का आवाज नहीं पास लोग खा का फेंक लगा केस कर बना हुआ टमाटर खा लो तू हे पोस्ट पैसा पण वर कराव ना लास्ट कराय मजा हमारे सगळे मजा आहे गेला सुरीक रकटवा खाई ना कुछ खाओ ना